मुंबई तक ब्रॉट टू यू बाय बड़ेकर ग्रुप। अपक्ष अर्ज पण मी दाखल केलेला आहे, अजून म्यूटला गेलाय, मला सादर करण्यासाठी प्राप्त झालेला नाही। 3 वाजेपर्यंत आम्ही वाट पाहतो। पक्षाने जर एबी फॉर्म पाठवला तो वेळेत सादर झाला तर मी पक्षाचा उमेदवार म्हणून लढणार। जर तो वेळेत सादर झाला नाही तर मी अपक्ष उमेदवार म्हणून या मतदारसंघातून निवडणूक लढणार आहे। मैं आज शिवाजी नगर मानकुर मतदारसंघ से राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के उम्मीदवार की हैसियत से मैंने नामांकन दाखिल किया। उसके साथ साथ आजाद उम्मीदवार की हैसियत से भी मैंने पर्चा दाखिल किया है, परंतु अभी तक पार्टी का एबी फॉर्म ये प्राप्त नहीं हुआ है। पार्टी ने कहा है कि हम भेजेंगे, लेकिन अभी तक आया नहीं। समय के अंदर अगर एबी फॉर्म आ गया तो वो हम दाखिल करेंगे। हमारे एजेंट यहाँ पे रुके हुए हैं। अगर समय के भीतर वो दाखिल नहीं हो पाया तो निश्चित रूप से आजाद उम्मीदवार की हैसियत से चुनाव हम लड़ेंगे। एबी फॉर्म पोहोचलेला माहिती मिळते याच्यामध्ये काय सत्यता आहे? बिना एबी फॉर्म चा तुम्ही 2 उमेदवारी अर्ज दाखल केलेत का? मी अपक्ष पण केलाय, पक्षाचा पण केलेला आहे। एबी फॉर्म वेळेत आला तर मी राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून निवडणूक लढेल। जर आला नाही तर मी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक मी लढणार आहोत। राष्ट्रवादीकडनं लढला तर तुम्हाला महायुतीमधल्या नेत्यांचा मोठा विरोध पाहायला मिळणार? मला माहित नाही कोणाचा विरोध आहे, कोणाचं समर्थन हा विषय नाही। या मतदारसंघामध्ये लोकांच्या आग्रहामुळे मी इथे निवडणूक लढतोय। आधी मी ठरवला होता की आता निवडणूक कुठली लढायची नाही, पण या मतदारसंघाची परिस्थिती झुंडशाही गुंडशाही, लोकांमध्ये सरास ड्रग्जचा कारभार, लहान मुलं हे ड्रग घेत आहे, आणि लोकांनी मला आग्रह धरलेला आहे की तुम्ही लढल्याशिवाय या मतदारसंघाची परिस्थिती बदलू शकत नाही। त्यांचा आग्रह बघून शिवाजीनगर मानपूर गोवंडी हे गुंडगिरी मुक्त ड्रग मुक्त ह्या संकल्प घेऊन मी निवडणूक लढणार आहे। आणि जर पक्षाची उमेदवारी कन्फर्म झाली, एबी फॉर्म आला तरी पक्षाच्या वतीने, नाही आला तर अपक्ष मी लढणार। ज्यांच्यावरती तुम्ही आरोप केलेला आहे, तुम्ही ड्रग्ज मुक्त शिवाजीनगर मानपूर म्हणताय, परंतु समीर वानखेडे जे आर्यन ड्रग्ज केस प्रकरणामध्ये होते त्यांना देखील आता उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि ते निवडणूक अर्ज भरतात? नाही, आता त्या बाबतीत मला माहित नाही कोण लढताय काय लढताय। जर ते लढत असतील तर निश्चित रूपाने जनतेला त्यांच्या फर्जीवाडा काय ते माहित आहे, आणि जनतेसमोर त्यांची जे परिस्थिती जे आरोप मी त्यांच्यावर लावलेला होता, सीबीआयनी जे गुन्हा दाखल केलेला आहे ते सर्व मी सत्य बोलत होतो, ही सत्य परिस्थिती आहे। मुझे पता नहीं, पार्टी मेरे साथ खड़ी रही। अजीत पवार संकट के समय मेरे परिवार के साथ मेरे साथ खड़े रहे। मेरा कर्तव्य है कि मैं अजीत पवार जी के साथ खड़ा रहूं, मैं उनके साथ खड़ा हूं। पार्टी का नामांकन मैंने भरा है, मुझे उम्मीद है कि समय के भीतर फॉर्म जमा होगा। अगर नहीं जमा हुआ तो इंडिपेंडेंट कैंडिडेट की हैसियत से हम चुनाव लड़ेंगे।